वेलकम बॅक टू विनया भटक्या. आपण आहोत मसुरीमध्ये आणि आज आपण जाणार आहोत ते मसुरीचं साईटसीइंग करण्याकरता. बरेचसे पॉईंट बघायचे. सकाळी 6:30 वाजल्यापासून आपण लवकर जाणार आहोत, वेळ कमी आहे. त्यामुळे आपण एक फॉल आहे आणि अजून बरंच काही काय बघायचं जाणार आहोत. आम्ही राहतो ते रेडिसन हॉटेलमध्ये. अतिशय सुंदर असं हे हॉटेल आहे. या हॉटेलची टूर पण तुम्हाला मी नंतर देईन. आता आमची टॅक्सीवाला 6:30 वाजता सकाळी येणार आहे आणि त्याच्यानंतर फिरायला जाऊया. मसुरीमध्ये ट्रॅफिकचा भरपूर प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला सकाळी लवकर निघायला लागतं आणि दुपार एकदा झाली. आज तर संडे आहे, त्याच्यामुळे तर भरपूर असा ट्रॅफिक होणार आहे. म्हणजे तुम्हाला 3-4 किलोमीटर जाण्याकरता 1-1 ताससुद्धा कधी कधी लागू शकतो. तर त्या हिशोबानेच आपलं साईटसीइंग होणार आहे. तर हवा पण अतिशय सुंदर आहे. छान हवा, अशी हवा, थंडगार हवा पडलेली आहे. साधारण एक 20-1 डिग्री टेम्परेचर असेल, पण दुपारच्या वेळी मात्र जरा टेम्परेचर जास्त असतं. पण तरीसुद्धा चांगली थंडगार हवा सुटत असल्यामुळे तसं ऊन काय फार जाणवत नाही. डेहराडूनला आम्ही होतो जेव्हा उतरलो, जवळजवळ 42-43 डिग्री टेम्परेचर होतं आणि मसुरूला आल्यानंतर अतिशय छान अशी हवा आहे. मग सांगितल्याप्रमाणे हॉटेल तर अतिशय सुंदर हॉटेल आहे. मी तुम्हाला हॉटेलची टूर देईलच आणि नंतर मग थोडे आपण मॉल रोडला जो फिरलो आहे त्याच्याबद्दलची पण तुम्हाला माहिती दुसऱ्या भागात देईल. तर चला आता आपण जाऊया साईटसीइंग करण्याकरता. मी ज्या ठिकाणी आत्ता आलो आहे ते ठिकाण म्हणजे मसुरीमधलं केम्प्टी फॉल्स. जर तुम्ही मसुरीला भेट देण्याचा कधी विचार करत असाल किंवा प्लॅनिंग करणार असाल तर तुम्ही हे ठिकाण तुमच्या विश लिस्टमध्ये नक्कीच तुम्ही ठेवा, कारण असं हे सुंदर ठिकाण आहे. आणि आता आपण जाऊया, मी तुम्हाला दाखवतोच तो फॉल कसा आहे, केम्प्टी फॉल्स. अनेक वर्षापासून मसुरीमध्ये केम्प्टी फॉल्स हे एक टुरिस्ट लोकांचं फार अट्रॅक्शनचं केंद्र बनलेलं आहे. आणि इथे तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्हाला निसर्ग सौंदर्याचा एक अद्भुत अनुभव घेता येतो. आता येथील सौंदर्य तुम्ही जर बघायला गेलात तर अतिशय सुंदर असं. आजूबाजूला हिल्स आहेत, ग्रीन अशा हिल्स आहेत आणि त्याच्या बाजूलाच आपला हा तो केम्प्टी फॉल्स आहे. आणि हे जे मसुरी हिल स्टेशन आहे हे भारतातील पहिलं हिल स्टेशन म्हणून ओळखलं जातं, जे ब्रिटिश लोकांनी उन्हाळ्यात त्यांच्या वेकेशनच्या वेळी शांततेने काही एन्जॉय करण्याकरता त्यांनी शोधून काढलं होतं मसुरी. केम्प्टी फॉल्सला आपण जर जायचं असेल तुम्हाला तर कसं आहे, आम्ही तर आमची प्रायव्हेट गाडी केली होती. केम्प्टी फॉल्स मसुरीपासून साधारण एक 15 किलोमीटर अंतरावर जो यमुनोत्री रोडवर हे ठिकाण आहे. आणि मसुरीचे हे प्रसिद्ध स्थळ म्हणजे तुम्ही समजा जर डेहराडूनपासून येणार असाल तर साधारण हे 45 किलोमीटर अंतरावर हे डून व्हॅलीजवळ हा केम्प्टी फॉल आहे. मसुरी शहराच्या केंद्रापासून साधारण तुम्हाला एक 30 मिनिटाच्या अंतरावर तुम्ही इथे पोचू शकता. आणि ते सुद्धा जर ट्रॅफिक नसेल तर आम्हाला जवळजवळ 1.5 ते 2.25 तास लागले, कारण प्रचंड ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो होतो. आणि आम्ही सकाळी 6:30 वाजता जरी चालू केलं होतं तरीसुद्धा आम्हाला जवळजवळ 1.5 ते 2.25 तास लागले. तुम्ही मसुरीवरनं प्रायव्हेट टॅक्सी, शेअरिंग टॅक्सी किंवा मला वाटतं एक लोकल बस आहे, त्या लोकल बसने पार्किंगच्या एंट्री पॉईंटपर्यंत इथे पोचू शकता. आणि जेव्हा मुख्य रस्त्यावरनं धबधबा खाली दरीत असल्यामुळे आपल्याला तिकडे पोचण्याकरता बऱ्याचशा पायऱ्या उतरून जायला लागतं. पण तिथे 2 ऑप्शन तुम्हाला मिळू शकतात. एक तर तुम्ही पायऱ्यांनी जाऊ शकता किंवा तुम्ही रोपवेच्या केबल कारने जाऊ शकता. पण केबल कार एक लक्षात ठेवा, सकाळी 8 मला वाटतं 8:30 वाजल्यानंतर चालू होते. आणि पायऱ्या जर तुम्ही उतरून जाणार असाल तर मुख्य रस्त्यावरून तिथे जाण्याकरता साधारण एक मला वाटतं
250 ते 200 पायऱ्या उतरून आपल्याला खाली जावे लागतं आणि खाली जाताना साधारण एक 15 ते 20 मिनिट लागतात. पण तुम्ही जर सिनियर सिटीजन असाल तर नक्कीच अर्धा तास सुद्धा लागू शकेल. पण जेव्हा वरती येतात तेव्हा तुम्हाला नक्कीच थोडासा श्रम करावा लागतील वरती येण्याकरता. ज्येष्ठ नागरिक तुम्ही असाल तर तिथे रोपवेची सुद्धा सुविधा केलेली आहे आणि ज्यांना पायऱ्या उतरणे चढणे टाळायचं असेल तर त्यांच्याकरता रोपवे हा एक उत्तम पर्यायसुद्धा होऊ शकतो. रोपवेचा प्रवास साधारण एक 5-6 मिनटाचाच आहे. आम्हाला काय रोपवे मिळाली नाही कारण आम्ही लवकर गेलो होतो तेव्हा अजून रोपवे चालू झाली नव्हती. आणि ह्या रोपवेच्या इथून जाताना तुम्हाला आजूबाजूची व्हॅली आणि फॉलचा सुंदर निसर्गरम्य नजराणासुद्धा दिसू शकतो. मला वाटतं ह्या रोपवेज करता 120 ते 150 रुपये म्हणजे टू अँड फ्रो हे भाडं असेल. पण पण तुम्ही चेक करा थोडंसं इकडे वरती खाली होऊ शकतं. आणि तुम्ही जेव्हा पायऱ्या उतरून खाली जाता ते सुद्धा अतिशय सुंदर आहे कारण तुमच्या दोन्ही बाजूला पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला मोठा स्थानिक बाजार आहे आणि काय खरेदी करू शकता तुम्ही तिकडे तर लाकडी हस्तकलेच्या वस्तू मिळतात, शोपीस आहेत, लोकरीचे कापड आहेत, लहान मुलांच्या खेळणी, सुवेनर्स अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पायऱ्या उतरताना दिसतील. इवन तुम्हाला तिथे बरीचशी अशी छोटी मोठी रेस्टॉरंट तुम्हाला चहा प्यायला मॅगी खाण्याकरता सुद्धा दिसू शकतात. आणि असं करत तुम्ही एक साधारण 20-25 मिनिटांनी खाली केम्प्टी फॉल्सच्या जवळ खाली पोचल्यानंतर तुम्हाला दिसतो तो सुंदर असा केम्प्टी फॉल्स. आणि हा जो फॉल आहे हा उत्तराखंडामधील मसुरी जवळील सर्वात प्रसिद्ध आणि मोठा धबधबा म्हणून ओळखला जातो. साधारण समुद्रसपाटीपासून 1364 मीटर उंचीवर वरनं हा मला वाटतं खाली येतो. हिरव्यागार दऱ्या आजूबाजूला आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पर्यटकांच्या हे मुख्य आकर्षणाचं असं केंद्र आहे. तर तुम्ही जो कोणी मसुरीला येतो तो नक्कीच केम्प्टी फॉलला जाण्याकरता इथे येतो. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात इथे शक्यतो लोक इथे येतात. पण पावसाळ्यात लोक जरा टाळतात कारण बऱ्याचशा लँडस्लाईडसुद्धा होऊ शकतात हिली स्टेशन असल्यामुळे. आणि तुम्ही जेव्हा त्या वरती येताना आजूबाजूच्या दुकानामधनं काय तुम्हाला जर काय शॉपिंग करायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. तुम्हाला जर केम्प्टी फॉल्सच्या त्या लेकमध्ये छोटासा असा लेक तयार केलेला आहे त्यांनी, तर तिथे कपडे बदलण्याकरता चेंजिंग रूम्स पण आहे, सामान ठेवण्याकरता लॉकर्सची सुद्धा उत्कृष्ट सोय केलेली आहे. इथे थोड्याशा खानावळी म्हणजे तुम्हाला मॅगी स्टॉल आहे, चहा कॉफी आणि स्नॅक्सची सुद्धा अशी बरीचशी दुकानं आहेत. त्यामुळे तुम्हाला उतरताना जर त्रास एन्जॉय करत उतरत असेल तर तुम्ही नक्कीच या रेस्टॉरंट्समध्ये सुद्धा एन्जॉय करू शकता. आता हे केम्प्टी फॉल्सचं तुम्हाला जर इतिहास आणि समजून घ्यायचं असेल तर केम्प्टी फॉल्स हे नाव कसं आलं हे फार मोठं इंटरेस्टिंग आहे. आणि तिथूनचा तेव्हा एक ब्रिटिश अधिकारी होता त्याचं नाव जॉन्सन मॅकिनन यांनी या फॉलला केम्प्टी फॉल्स म्हणून नाव दिलं. आणि पूर्वी काय असायचं ब्रिटिश अधिकारी चहा पार्टी इथे ऑर्गनाईज करत असत आणि त्याला ते कॅम्प टी असं ते म्हणायचे. आणि पुढे जाऊन ह्या शब्दाचा कॅम्प टीवरनं तो तयार झाला, ते केम्प्टी असं नाव तयार झालं. आणि इसवी सन 1835मध्ये हे ठिकाण पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यात आलं. आणि हे जे धबधबे आहेत साधारण तुम्हाला काही सांगितल्याप्रमाणे 15 किलोमीटर अंतरावर आहेत मसुरीपासून आणि जमुनात्री मार्गावर आहेत. येथे पाणी जवळजवळ 40 फूट वरून खडकावरनं वेगाने खाली कोसळते आणि त्यामुळे इथे येणाऱ्यांची संख्या पण आपण बघतोय खूप आहे. आम्ही आलो तर सकाळी लवकरच पोचलो 8च्या सुमारास, कारण तुम्ही जसजसं वेळ जातो साधारण 10च्या नंतर इथे येण्याकरता ट्रॅफिक पण प्रचंड ट्रॅफिक होतो आणि पर्यटकांची गर्दी पण खूप होते.
त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही सकाळी 6:30 वाजताच आम्ही आमच्या हॉटेलमधनं निघालो आणि इथे साधारण 7:30च्या सुमारास पावणे 8च्या सुमारास पोचलो. तरीसुद्धा बरीचशी गर्दी होती. फक्त दुकानं आणि रेस्टॉरंट उघडी नव्हती. पण येताना तुम्हाला तुम्ही तिथे एक अर्धा पाऊण तास तर नक्कीच वेळ घालवू शकता आणि लोकंसुद्धा तिथे बरेचसे तुम्हाला एन्जॉय करताना दिसतील, स्विमिंग करताना दिसतील. मग सांगितल्याप्रमाणे तुम्हाला स्विमिंग करायचं असेल तरी तिथे चेंजिंग रूम्स आहेत. मॅगी खायचं असेल तर मॅगी खायला सुद्धा तुम्हाला छान आहे आणि आजूबाजूला सुद्धा तुम्ही रेस्टॉरंटमधनं बघितलं तर सुंदर असा नजराणा, निसर्गाचा नजराणा आपल्याला दिसतो. तर असा होता हा केम्प्टी फॉल्स. आता आपण याच्या पुढे जाऊया. ऑन द वेज मसुरीला जाताना संतर देवी म्हणून एक छान असं मंदिर आहे. हिलवर मंदिर आहे आणि त्याच्याकरता पण सुद्धा आपल्याला जरा चालायला लागतं. तर आपण तिथे पण आता जाऊया आणि त्याच्याबद्दलची तुम्हाला मी माहिती पण देतो. संतुरा देवी मंदिर हे उत्तराखंडामधील मसुरी येथील अतिशय प्रसिद्ध आणि धार्मिकदृष्ट्यासुद्धा एक महत्त्वाचे ठिकाण आहे. आणि हे जे मंदिर आहे दुर्गादेवीचे मंदिर असून एक रूप मानलेल्या संतुरा देवीला समर्पित केले असून मसुरा कॅम्प्टी आपण जो फॉल बघितला त्याच रोडवर एका शांत टेकडीवर हे मंदिर आहे. आणि तुम्ही जर ह्याचा वैशिष्ट्य आणि ऐतिहासिक आणि धार्मिक जर महत्त्वाचं समजून घ्यायचा प्रयत्न केला तर असं कळतं की स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार 1991मध्ये आलेल्या विनाशकारी भूकंपाच्या वेळी संतुरा माताच्या कृपेनेच असं समजूत आहे की संपूर्ण मसुरी शहर सुरक्षित राहिले. आणि यामुळे स्थानिक रहिवासी आणि भाविकांमध्ये या मंदिराविषयी प्रचंड अशी आस्था आहे. आणि हा जो परिसर आहे अतिशय नयनरम्य परिसर म्हणून ओळखला जातो. हे जे मंदिर आहे हे उंचावर असल्याने येथून आसपासच्या आपल्याला हिरव्यागार टेकड्या आणि व्हॅलीचे सुंदर असं व्ह्यू दिसतो आपल्याला. निसर्गरम्य आणि शांत वातावरणामुळे हे ठिकाण आध्यात्मिक आणि ध्यानासाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे असे मानले जाते. आता हे पोचायचं कसं तर तुम्ही जर केम्प्टी फॉलला येणार असेल तर ऑन द वेज हे ठिकाण आहे. त्यामुळे तुम्हाला मसुरीपासून साधारण मला वाटतं 1 तास तरी लागू शकेल आणि 10-15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि मंदिरामध्ये ॲक्च्युली मंदिराच्या म्हणजे देवळापर्यंत पोचण्याकरता एक पाऊलवाट आहे आणि थोड्याशा पायऱ्या अशा तुम्हाला चढाव्या लागतात. नंतर मंदिराची ही जी वेळ आहे ती लक्षात ठेवा. सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हे मंदिर उघडं असतं. आणि मंदिराच्या आतमध्ये शूटिंग करण्यास किंवा फोटोग्राफी करण्यास परमिशन नाही आहे. इथं असं सांगितलं तिथूनच्या यांनी की तुम्ही जर नवरात्रीच्या काळात इथे आले इथे एक मोठी जत्रा भरलेली असते आणि भाविकांची प्रचंड अशी गर्दी असते. आणि संतुरा देवीच्या मंदिरात जाण्याकरता खालून म्हणजे मेन रस्त्यापासून वर टेकडीपर्यंत मंदिरात जाण्याकरता असा एक छान सिमेंटचं कॉन्क्रीटचा असा रस्ता तयार केलेला आहे. रस्ता म्हणण्याशिवाय एक पाऊलवाट तयार केलेली आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे साधारण एक मसुरीपासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असेल. तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाडीने किंवा प्रायव्हेट कारने सुद्धा इथे येऊ शकता. आणि प्रवेशद्वारापासून तुम्ही साधारण मंदिरापर्यंतची चढण मुख्य रस्त्याच्या इथून तुम्ही जर गेलं तर मला वाटतं साधारण एक 25 ते 30 मिनटं तरी नक्कीच चालायला लागतील. रस्ता तर अगदी सुंदर केलेला आहे. पाऊलवाट आहे ती सिमेंट कॉन्क्रीटची अशी पाऊलवाट केलेली आहे आणि मध्ये थोड्याशा पायऱ्या पण आहेत. आणि हा जे पायऱ्या आणि आपण जेव्हा वरती चढतो तर अतिशय सुंदर असं आजूबाजूचा व्ह्यू आपल्याला दिसतो. तर साधारण सिनियर सिटीजनना 20 ते 25 मिनटं जर तुम्ही एन्जॉय करत चालत गेला तर 20 ते 25 मिनटं अगदी
लागू शकतो. आणि ही जी वाट आहे ती अगदी सोपी ते मध्यम स्वरूपाची चढण आहे. आणि तुम्हाला जर मध्ये आधी दम लागला तर विश्रांती घेण्याकरता आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी थोडीशी मोकळी जागा आहे, थोडंफार मला वाटतं बसण्याकरता पण आहे. आणि वर पोचल्यावर एका मोठ्या लोखंडी घंटेचा आणि सुंदर मंदिराचा परिसर आपल्याला दिसतो. शुभ्र व्हाईट असं हे मंदिर आपल्याला दिसतंय आणि मंदिराची रचना घुमटकार असून आतमध्ये मुख्य गाभारात संतुरा माता म्हणजे मा दुर्गेचं रूप आहे. हात 8 हाताच्या अष्टभुज रूपात विराजमान झालेली ही माताचं आपल्याला दर्शन होतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी अलाउड नाही आहे. आणि मंदिराच्या वरतून तुम्ही जर बघितलं तर 360 डिग्रीमध्ये तुम्हाला मसुरीच्या दऱ्या आणि हिमालयाचा सुंदर असा व्ह्यू तुम्हाला दिसतो. एक मात्र थोडंसं तुम्हाला टिप्स देऊ शकतो. पायऱ्या आणि चढण असल्यामुळे तुम्ही जरा वॉकिंग शूज घालून गेला तर ते बरं पडेल. आणि दुसरं म्हणजे वरती जाताना आपल्यासोबत पाण्याची बाटलीसुद्धा ठेवा, कारण काही काही वेळेला थकवा पण जाणू शकतो. आणि त्याच्याकरता पाणी असलेलं नेहमीच चांगलं. सकाळी 6 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान तुम्ही कधीही इथे जाऊ शकता. आणि सकाळी जर लवकर गेलं तर इथे अतिशय सुंदर असं आल्हाददायक असं वातावरण असतं. तर हे होतं आपलं मसुरीच्या 2 ठिकाणाचं माहिती, केम्प्टी फॉल्स आणि माता संतुरीचं मंदिर. तर थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता पुढच्या व्हिडिओत आपण अजून मसुरीच्या आजूबाजूचं 2 ठिकाणे आहेत त्याची माहिती घेऊ. थँक्यू.